आज आपण अगदी झटपट आणि चविष्ट अशी उपवासाला चालणारी राजगिऱ्याच्या लाह्याची खीर करूया। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेला आहे। राजगिऱ्याच्या लाह्या पिठाच्या चाळणीने चाळून आणि निवडून घ्यायच्या आहेत। यामध्ये असा बारीक कचरा निघतो, त्यासाठी ह्या चाळून घ्यायच्या आहेत। पॅन गरम झालेला आहे। आता यामध्ये 1 टेबलस्पून तूप टाकून 3 कप राजगिऱ्याच्या लाह्या टाकून घेऊ। तुपामध्ये लाह्या व्यवस्थित मिक्स करून 1 मिनिट भाजून घेऊ। गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे। 1 मिनिट झालेला आहे। आता यामध्ये अर्धा लिटर दूध टाकून घेऊ। हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आता यामध्ये 4 टीस्पून साखर टाकून घेऊ। यामध्ये भरपूर तूप आणि दूध असल्यामुळे खिरीला नॅचरल गोडवा येतो, त्यामुळे डायबिटीज वाल्यांसाठी साखर न टाकता सुद्धा ही खीर खूप छान लागते। आता यामध्ये थोडीशी इलायची पावडर आणि आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकून घेऊ आणि 1 उकळी येऊ देऊ। ही आपली खीर तयार आहे। राजगिऱ्यामध्ये कॅल्शियम आणि प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असल्यामुळे राजगिरा वेगवेगळ्या पदार्थांमधून नेहमी खायला पाहिजे। ही झटपट होणारी खीर तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट्स करून सांगा। तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका।